ये मजा आएगा ना भिड़ो। आयुष्याच्या खेळातल्या मैदानातला तो खेळाडू बना ना, जिथं कोणाची बराबरी करायची तर काय उतरायची पण ताकद नाही झाली पाहिजे। तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये। आणि आज आपण एक खतरनाक असा व्हिडिओ एडिट करणार आहोत, बॉय ॲटिट्यूड स्टेटस। तो जो व्हिडिओ तुम्ही प्रिव्ह्यूला पाहूनच घेतला असेल। तर असा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला मटेरियलची गरज लागेल। ते मटेरियल आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलं आहे आणि टेलिग्रामवर सुद्धा उपलब्ध आहे। आपल्या टेलिग्रामला जॉईन करून घ्या, कारण आपण तिथे फ्री मध्ये मटेरियल टाकत असतो। तर जराही न वेळ घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। Close till I get up, time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. Through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on